बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. महाराजांच्या कोकणातील काही किल्ल्यांची आजही वाईट परिस्थिती आहे. त्या किल्ल्यांचं जतन होणं गरजेचं आहे. त्यांनी आपल्याला दिलेला वारसा सांभाळून त्यांचा इतिहास जाणून घेणं ही आपली जबाबदारी आहे, असं मत शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे प्रमुख कार्यवाह सुधीर थोरात यांनी व्यक्त केलं आहे. ही गोष्ट 1689 सालची आणि राजाराम महाराज तिथे पोहोचले. त्या किल्ल्यालाही पुन्हा वेढा पडला. तो किल्ल्याचा वेढाही 7-8 वर्ष चालू आहे. 7-8 वर्ष तिथनच सगळा राज्यकारभार राजाराम महाराज चालवत आहेत आणि अखेर तिथनं सुद्धा निसटून आले. राजाराम महाराज पुन्हा स्वराज्यामध्ये आले. स्वराज्यातही त्यांनी संघर्ष चालू ठेवला. आधी उत्तर कोकणाची मोहीम केली, मग दक्षिण कोकणची मोहीम केली, मग तिकडे खानदेशाच्या बाजूला गेले, तिकडे त्यांनी मोठी मोहीम काढली. या सगळ्या मोहिमा त्यांनी काढल्या. परंतु या सगळ्या दगदगीचा परिणाम म्हणजे राजाराम महाराजांचा मृत्यू देखील झाला. म्हणजे 1680 साली शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. 1689 साली संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली. त्यानंतर 11 वर्ष लढत देणाऱ्या राजाराम महाराजांचे 1700 साली निधन झाले. आता औरंगजेबाला वाटलं आता कुणी नाही येणार. पण याच्यात अजून एक गोष्ट होऊन बसली. मग अशी मी सांगितलं ना की राजाराम महाराज रायगड किल्ल्यावर निसटले, परंतु त्याच किल्ल्यावर असलेल्या येसूबाई म्हणजे संभाजी महाराजांच्या पत्नी आणि त्यांचा मुलगा शाहू, हे पहिले शाहू महाराज आपण ज्यांना म्हणतो ते, हे दोघं मात्र रायगड किल्ल्यातच होते आणि ते या मुघलांच्या ताब्यात सापडले. औरंगजेबाने 1689 ते 1707 त्याच्या मृत्यूपर्यंत त्या दोघांना आपल्या छावणीतच काही करून फिरवलं. तर अशा पद्धतीने राजाराम महाराजांचे निधन झाले. त्यावेळेला स्वराज्याचा हा कारभार सांभाळायला सुरुवात केली महाराणी ताराबाईंनी. 1700 साली राजाराम महाराजांचं निधन झालं. तर या राजाराम महाराजांच्या पत्नी ताराराणी, त्या ताराराणीने राज्यकारभार हातात घेतला. औरंगजेबाला वाटलं आता आपण संभाजीची पण हत्या केली आहे, राजारामाचा पण मृत्यू झालाय, त्यामुळे आता कोणी त्यांच्याकडे राहिलं नाही. अशा वेळेला उभ्या राहिल्या त्या ताराराणी आणि त्यांच्याच हयातीत म्हणजे त्यांच्याच कारकिर्दीत म्हणून 1707 साली औरंगजेब महाराष्ट्रातच मेला, इथंच गाडला गेला. तर ही लढाई किती विषम होती हे एकदा आपण लक्षात घ्या. ही लढाई विषम म्हणजे कशी होती तर बघा, औरंगजेबाचा जन्म आहे ना हा 1618 सालच्या आसपास आहे. शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली. शिवाजी महाराजांचा पहिला हल्ला झाला फतेखानाचा, तेव्हा त्यांचं वय 18. आदिलशहाच्या या सरदारशी लढा देत आहेत वयाच्या 18व्या वर्षी. ती लढाई पण ते जिंकत आहेत. शिवाजी महाराजांचं निधन झालंय 1680 साली आणि राज्यकारभार सांभाळलाय छत्रपती संभाजीराजांनी. संभाजीराजांचं वय तेव्हा 23 आणि औरंगजेब तेव्हा किती वर्षाचा आहे? 62 वर्षाचा आहे. संभाजी महाराज वयाच्या 23व्या वर्षी एवढ्या अनुभवी आणि आता त्यांनी उत्तर भारताबरोबर दक्षिण भारतही जिंकलाय या आदिलशाही आणि कुतुबशाही जिंकल्यामुळे आणि एवढी मोठी जमीन सगळं त्याच्याकडे आलं, त्याचं उत्पन्न वाढलंय. अशा औरंगजेबाशी 9 वर्ष संभाजीराजांनी पण झुंज दिली. 23व्या वर्षी प्रारंभ करून 1691 त्यांच्या औरंगजेबाने हत्या केल्यानंतर राज्यकारभार सांभाळला राजाराम महाराजांनी. शिवाजी महाराजांचा दुसरा मुलगा, एक पहिले संभाजी महाराज आणि राजाराम महाराज हे दुसरे. तर या राजाराम महाराजांनी राज्यकारभार सांभाळायला सुरुवात केली तेव्हा त्यांचं वय आहे फक्त 19 आणि तेव्हाचा औरंगजेब कोण आहे? जो मूळ महाराष्ट्रात आलाय 1682 साली त्यापेक्षाही अधिक प्रबळ झालेला औरंगजेब. उत्तर दक्षिण सगळा भूभाग मोठा प्रमाणात त्याच्यात आहे. आर्थिकदृष्ट्या जो अतिशय संपन्न आहे अशा औरंगजेबाशी 71 वर्षाच्या औरंगजेबाशी लढा द्यायला उभे आहेत कोण? आमचे 19 वर्षाचे राजाराम महाराज. नमस्कार, मी रुपेश मोरे, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ टिळकांनी स्थापन केलेल्या त्याचा मी कार्यकारिणी सदस्य आहे. आज 26 जुलै 2025 रोजी कुडाळ येथे मराठा समाज हॉलमध्ये आज एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य काय असेल तर महत्वाची 2 वैशिष्ट्ये आहेत. एक म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपले जे गडकिल्ले आहेत 12 गडकिल्ले त्याला युनेस्को मध्ये त्यांनी समाविष्ट करून घेतलेले आहे. तर त्या निमित्ताने त्या गडकिल्ल्यांवर रात्रंदिवस आपल्या पदरचा पैसा टाकून काम करणारे वेळ देणारे जे दुर्ग संवर्धक आहेत त्यांची जबाबदारी त्या निमित्ताने आणि पर्यायाने आपल्या सर्व समाजाची जबाबदारी वाढलेलीच आहे. पण त्या निमित्ताने आपण काय करता येईल, गड संवर्धन म्हणजे काय ते शास्त्रशुद्ध पद्धतीने कसं असलं पाहिजे, तिथले जुने जे आर्टिफॅक्ट्स किंवा तिथले जुने जे पुरावे मिळतात त्याचं जतन संवर्धन किंवा त्या अशा काही सरकारी संस्था आहेत त्यांच्याकडे कसे दिले पाहिजेत, अशा सगळ्यांचा उहापोह आज या निमित्ताने करण्याचं आपण इथं योजलं आहे. त्यासाठी डॉक्टर सचिन जोशी ज्यांच्या नावावर जवळपास 47 संशोधन केलेले त्यांचे निबंध आहेत. त्याबरोबर एक महत्वाची गोष्ट अशी की जेव्हा आपण किल्ले शोधतो तेव्हा समकालीन कागदपत्रांमध्ये शोधायला गेलो तर ते समकालीन कागदपत्र हे मोडीमध्ये असतात. आणि त्याचा एक आपला छान प्रयोग आपल्या सिंधुदुर्गामध्ये झाला की मोडी वर्गा आपण इथे सुरू केला आणि त्याच्यामध्ये इथून वेगवेगळे विद्यार्थी बसले. त्याच्यामध्ये ह्या आमच्या 2 विद्यार्थिनी आहेत. तर किल्ल्यांचा उल्लेख तुम्हाला कुठे मिळेल तर मोडीपत्रांमध्ये मिळतो. तर त्या मोडीपत्रांचे जे विद्यार्थी आहेत, मोडी लिपी जे शिकलेले विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार पण करावा. म्हणजे किल्ले कुठे सापडतात तर पत्रामध्ये सापडतात आणि पत्रामध्ये काय सापडतात, किल्ले सापडतात. दोघांचा संगम घेऊन आपण हा कार्यक्रम करायचा विचार केला आणि त्यासाठी आज आपल्या सर्व शाळांना सर्व दुर्गसेवकांना आपण इथे बोलवलं आहे आणि दिवसभराचे हे चर्चासत्र आणि कार्यशाळा चालू राहील. शिवशंभू विचार मंच या माध्यमातून मोडी लिपीचं प्रदर्शन इथे आज आपण मांडलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राज्य व्यवहार कोश निर्माण केला. 350 वर्ष राज्याभिषेकाला झालेली आहेत आणि मराठीला अभिजात दर्जा आपल्याला मिळालेला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण मराठीला 2 लिपी आहेत, एक म्हणजे देवनागरी आणि दुसरी म्हणजे मोडी. मोडी ही जलद लिखाणासाठी वापरली गेलेली लिपी होती आणि शिवकाळामध्ये अगदी 12व्या शतकापासून 19व्या शतकापर्यंत ह्या मोडी लिपीचा वापर ह्या सरकारी लिपी म्हणून घोषित झाला होता. कालांतराने बरेच दस्तऐवज आजही वेगवेगळ्या सरकारी दफ्तरखान्यामध्ये आजही उपलब्ध आहेत, पण ते अनभिज्ञ आहेत, ते वाचता येत नाहीत कारण का मोडी वाचक राहिले नाही. ह्याची जर जनजागृती व्हावी आणि जास्तीत जास्त मोडी लिपीकडे लोकांनी एक आवड म्हणून, एक छंद म्हणून जोपासावा आणि हे मोडी लिपीतले कागद ऐतिहासिक दस्तऐवज जे आहेत, मुळच अस्सल दस्तऐवज, ह्याचं लिप्तांतर व्हावं आणि येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या इतिहास जो आहे तो मोडी लिपीमध्ये बंद आहे तो देवनागरीमध्ये लिप्तांतर व्हावा ह्याच्यासाठी ह्या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे याच मोडी लिपीचं पहिलं एक प्रयोग करण्यात आला. त्याच्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने जसे वर्ग घेतले जातात तसाच सिंधुदुर्गामधला पहिला ऑनलाईन वर्ग ह्या कालखंडामध्ये घेण्यात आला. जवळजवळ 15 दिवसाचा तो वर्ग होता, 3 महिने चालला आणि त्याचेच हे विद्यार्थी आहेत ते उत्तीर्ण झाले. आता प्रगत वर्गामध्ये ते पुढे जाणार आहेत कारण का जवळजवळ 3 कोटी कागद आजही शिल्लक आहेत जे वाचले गेलेले नाहीये आणि हे 3 कोटी कागद वाचायचे असतील तर तेवढेच जास्ती लिप्तांतरकार वाचक तयार होणं गरजेचं आहे. बघा, आपल्या स्वातंत्र्याच्या 75 वर्ष झालेली आहेत. त्या 75 वर्षाच्या अगोदर जे काही अभ्यासकांनी, अनेक वेगवेगळ्या इतिहासकारांनी जे काही लिहून ठेवलं त्याच्यावरतीच आपला इतिहास अवलंबून आहे. पण अधिकाधिक वाचक जर तयार होतील, त्याच्यामध्ये अभ्यास होईल तर मोडी लिपी बाहेर येईल. ह्याच्यासाठी हा प्रयत्न शिव अभिमान सोहळ्याच्या माध्यमातून करत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.